मराठी सांस्कृतिक केंद्र सडा तसेच गोय मराठी अकादमीच्या जोडपालवान मुरगांवा मराठी साहित्य संमेलन आणि सांस्कृतिक मेळाव्याचे आयोजन केले। बायणाच्या रवींद्र भवनात जाल्ल्या ह्या मेळाव्याचे उक्तावण गोमंत विद्या निकेतनाचे अध्यक्ष जनार्दन वेल्लेकर हांच्या हस्तुकी झाले। या वेळार कार्यावळीचे अध्यक्ष चंद्रकांत गावस, योकार अध्यक्ष नारायण महाले, मराठी सांस्कृतिक केंद्राची अध्यक्षा मंजुषा पिळणकर आणि हेर मानेस्त हाजीर असले।